नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विक्रांत पालटशा। आपण सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल प्रोफेसर विक्रांत पालटशाज एज्युकेशन हबमध्ये स्वागत करतो। वेलकम ऑल ऑफ यू। माय सेल्फ प्रोफेसर विक्रांत पालटशा, आय वेलकम यू इन माय यूट्यूब चॅनल प्रोफेसर विक्रांत पालटशाज एज्युकेशन हब। इन दिस व्हिडिओ वी आर गोइंग टू डिस्कस हाऊ टू क्रिएट SPS अकाउंट फॉर एक्झाम फॉर्म फिलिंग ऑफ सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी। सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी SPS अकाउंट म्हणजेच स्टुडंट प्रोफाईल सिस्टम अकाउंट हे कशाप्रकारे तयार करावे याची संपूर्ण प्रक्रिया आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत। संपूर्ण प्रक्रिया व्यवस्थित प्रकारे समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी माझी नम्र विनंती। जो फॉर्म आपल्याला परीक्षेसाठी भरायचा आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षेसाठी भरायचा आहे, तो फॉर्म भरण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला SPS अकाउंट तयार करणे हे अत्यावश्यक आहे। SPS अकाउंट म्हणजेच स्टुडंट प्रोफाईल सिस्टम। तर स्टुडंट प्रोफाईल सिस्टम कशा प्रकारे आपण तयार करायची आहे, हे अकाउंट कशा प्रकारे आपण तयार करायची आहे, ती प्रक्रिया आपण या ठिकाणी समजावून घेऊयात। हे अकाउंट तयार करण्यापूर्वी आपल्याकडे काही माहिती असणं हे अत्यावश्यक आहे। त्यामध्ये पहिला मुद्दा पनकोड। तुम्ही ज्या महाविद्यालयात शिकत आहात त्या महाविद्यालयाला विद्यापीठाद्वारे पनकोड म्हणजे एक 10 अंकी क्रमांक दिला जात असतो। या क्रमांकाला पनकोड असे म्हटले जाते आणि तुम्हाला ज्यावेळेस SPS अकाउंट तयार करायचे आहे त्यावेळेस तुमच्या कॉलेजचा पनकोड तुम्हाला माहीत असणं अत्यावश्यक आहे। त्यानंतर एलिजिबिलिटी नंबर। ज्या विद्यार्थ्याने महाविद्यालयात ॲडमिशन घेतलेली आहे ते महाविद्यालय त्या विद्यार्थ्याची एलिजिबिलिटी विद्यापीठाकडनं पूर्ण करून घेत असते आणि एलिजिबिलिटी पूर्ण झाल्यावर त्याचा एलिजिबिलिटी नंबरसुद्धा विद्यापीठाकडनं मिळत असतो। हा एलिजिबिलिटी नंबर तुम्ही तुमच्या महाविद्यालयाकडनं प्राप्त करून घ्यायचा आहे। त्यानंतर PRN नंबर म्हणजेच काय, परमनंट रजिस्ट्रेशन नंबर। एलिजिबिलिटी झाल्यानंतर परमनंट रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिला जातो आणि हा परमनंट रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला महाविद्यालयाकडनं दिला जात असतो। त्यानंतर प्रीवियस एक्झाम मार्कशीट म्हणजे मागील एक्झाम जी दिलेली आहे त्या एक्झामची मार्कशीट तुमच्याकडनं असणं अत्यावश्यक आहे। त्यानंतर फोटो, तुमचा स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो आणि त्याची साईज 300 KB कमी असावी असा फोटो स्कॅन स्वरूपात तुमच्याकडे JPEG फॉर्मॅटमध्ये उपलब्ध असणं आवश्यक आहे। आणि त्यानंतर सिग्नेचर, तुमची स्वतःची सिग्नेचर स्कॅन फॉर्मॅट JPEG फॉर्मॅटमध्ये 50 KB कमी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे। तर या गोष्टी तुम्हाला SPS अकाउंट म्हणजे स्टुडंट प्रोफाईल सिस्टम अकाउंट तयार करण्यासाठी आवश्यक आहे। आता हे अकाउंट कशाप्रकारे तयार करायचं आहे त्याची प्रक्रिया आपण समजून घेऊयात। अकाउंट तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या लॅपटॉप किंवा डेस्कटॉप किंवा मोबाईलच्या ब्राउझरमध्ये URL ओपन करायची आहे आणि या URL ॲड्रेस आहे www.unipune.ac.in। एकदा परत रिपीट करतो मी, तुमच्या ब्राउझरमध्ये तुम्ही URL ओपन करा www.unipune.ac.in। यानंतर हे पेज म्हणजेच पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटचं होमपेज तुमच्या समोर ओपन होईल। या होमपेजमध्ये तुमच्या डाव्या बाजूला एक्झामिनेशन नावाचा ऑप्शन आहे। हा एक्झामिनेशन नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे, क्लिक ऑन द एक्झामिनेशन ऑप्शन। वेन यू क्लिक ऑन द एक्झामिनेशन ऑप्शन द नेक्स्ट विंडो विल अपियर। ज्यावेळेस तुम्ही एक्झामिनेशन ऑप्शनवर क्लिक कराल त्यानंतर ही पुढची विंडो ओपन होणार आहे। या ठिकाणी सुद्धा डाव्या बाजूला एक्झाम फॉर्म ऑनलाईन नावाचं ऑप्शन आहे, त्या फॉर्मवर तुम्ही त्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे, क्लिक ऑन दॅट ऑप्शन। या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो या ठिकाणी एक्झाम फॉर्म्स ऑनलाईन म्हणून ओपन होणार आहे। ही एक्झाम फॉर्म ऑनलाईनची विंडो आहे आणि सर्वात खाली या ठिकाणी काही लिंक दिलेल्या आहेत, लिंक 1 पासून लिंक 8। तुम्ही कुठल्याही लिंकवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे, लिंक 1 पासून लिंक 8 कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि कुठल्याही लिंकवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट विंडो विल अपियर
ऑन युअर स्क्रीन, तुमच्या स्क्रीनवर पुढची विंडो त्या ठिकाणी अपियर होणार आहे. ही विंडो त्या ठिकाणी असेल ऑनलाईन एक्झाम इन्स्ट्रक्शन नावाची विंडो त्या ठिकाणी ओपन होणार आहे. या विंडोमध्ये अप्पर साईड उजव्या बाजूला ऑनलाईन एक्झाम फॉर्म म्हणून एक ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे आणि त्याच्या खाली लॉग इन म्हणून दुसरा ऑप्शन त्या ठिकाणी आहे. तर लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. कुठल्या ऑप्शनवर? लॉग इन या ऑप्शनवर. तुम्ही लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केलं की पुढची विंडो म्हणजे स्टुडंट प्रोफाईल सिस्टमचं होम पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. हे जे पेज आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतं आहे, दिस इज द होम पेज ऑफ स्टुडंट प्रोफाईल सिस्टम. हे स्टुडंट प्रोफाईल सिस्टमचे होम पेज आहे. या ठिकाणी काही इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला दिलेल्या आहेत. या ठिकाणी फीचर्स ऑफ स्टुडंट प्रोफाईल सिस्टम म्हणजे या सिस्टमचे वैशिष्ट्य काय आहेत. त्यानंतर इन्स्ट्रक्शन्स फॉर क्रिएटिंग अकाउंट ऑन स्टुडंट प्रोफाईल सिस्टम म्हणजे स्टुडंट प्रोफाईल सिस्टमवर जे अकाउंट तुम्हाला तयार करायचं आहे त्यासाठीच्या इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं कुठल्या गोष्टी आवश्यक आहे या ठिकाणी सुद्धा त्याच इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. या ठिकाणी पन कोड, एलिजिबिलिटी नंबर, PRN नंबर, प्रीवियस एक्झाम मार्कशीट, फोटो लेस दॅन 300 KB इन GPAG फॉर्मॅट, सिग्नेचर लेस दॅन 50 KB इन JPEG फॉर्मॅट. या ज्या इन्स्ट्रक्शन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्या त्या इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी स्टेप्स टू क्रिएट प्रोफाईल, कशाप्रकारे प्रोफाईल ही तुम्हाला स्टुडंट प्रोफाईल सिस्टम म्हणजे SPSवर तयार केलेल्या आहे करायची आहे त्याच्या स्टेप्स या ठिकाणी दिल्या आहेत. पहिली स्टेप्स क्रिएट अकाउंट, पहिल्यांदा तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागेल, त्यानंतर लॉग इन, त्यानंतर तुमची लॉग इन इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी भरावी लागेल, त्यानंतर एनरॉल फॉर द कोर्स, तुमच्या कोर्ससाठी तुम्हाला एनरॉलमेंट करावे लागेल, अँड फायनली फोर्थ स्टेप इज फिल पर्सनल इन्फॉर्मेशन आणि मग तुमची वैयक्तिक माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. तर अशा प्रकारे या स्टेप्स SPS अकाउंट म्हणजे स्टुडंट प्रोफाईल सिस्टम अकाउंट परफॉर्म करण्यासाठी तयार करायचे. तर या ठिकाणी खाली जर तुम्ही बघितलं तर तीन ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये पहिला ऑप्शन आहे स्टुडंट, दुसरा आहे कॉलेज आणि तिसरा आहे ॲडमिन सपोर्ट. तर तुम्ही कुठला ऑप्शन, स्टुडंट ऑप्शन या ठिकाणी ग्राह्य धरायचा आहे. आणि नव्याने आता आपण SPS अकाउंट तयार करत आहोत म्हणजे स्टुडंट प्रोफाईल सिस्टम अकाउंट तयार करत आहोत, त्यामुळे आपण कुठं क्लिक करायचं आहे, क्रिएट अकाउंटवर. ज्यावेळेस तुम्ही नव्याने अकाउंट क्रिएट करत असाल तर तुम्ही क्रिएट अकाउंटवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि अकाउंट तयार झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्या अकाउंटला लॉग इन करणार असाल त्यावेळेस तुम्ही लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी आता SPS अकाउंट पहिल्यांदा तयार करत आहोत, त्यामुळे आपण कुठे क्लिक करणार आहोत, क्रिएट अकाउंट. त्यामुळे तुम्ही क्रिएट अकाउंटला क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर पुढची विंडो या ठिकाणी ओपन होणार आहे, स्टुडंट आयडेंटिटी मॅनेजर. यामध्ये काही माहिती तुम्हाला भरायची आहे. या विंडोमध्ये तुम्ही बघितलं तर पहिली टॅब आहे नॅशनॅलिटी, म्हणजे तुमची नॅशनॅलिटी तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. नॅशनॅलिटी सिलेक्ट करताना तुम्ही इंडियन हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. नॅशनॅलिटीमध्ये इंडियन हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर पुढचं ऑप्शन त्या ठिकाणी आहे तो आहे आधार नंबर. म्हणजे तुमच्याकडे जे आधार कार्ड असेल त्या आधार कार्डचा नंबर तुम्ही या ठिकाणी एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर तुमचं नाव, स्टुडंट नेम, एंटर नेम ॲज पर युअर प्रिवियस मार्कशीट, म्हणजे तुमची जी मागच्या परीक्षेची मार्कशीट असेल त्या मार्कशीटवर जे नाव असेल त्याप्रमाणे तुमचं नाव तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर ईमेल ID, तुमचा ईमेल ID तुम्ही त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. बरोबर जो तुमचा ईमेल ID असेल तो ID तुम्ही या ठिकाणी एंटर करा. आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही एंटर करायचा आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे जे तुमचे चालू ईमेल ID असेल आणि चालू मोबाईल नंबर जो असेल तोच तुम्ही एंटर करायचा आहे. का? कारण की परीक्षेच्या ज्या सूचना विद्यापीठामार्फत तुम्हाला दिल्या जात असतात त्या तुमच्या ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर येणार आहेत. म्हणून तुमचा चालू स्थितीतील मोबाईल नंबर आणि चालू स्थितीतील ईमेल ID तुम्ही या ठिकाणी एंटर करायचा आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय ईमेल अँड मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कुठल्या ऑप्शनवर? व्हेरीफाय ईमेल अँड मोबाईल नंबर. व्हेरीफाय ईमेल अँड मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो या ठिकाणी ओपन होणार आहे. म्हणजे त्याच विंडोमध्ये नवीन दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. तुम्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर या ठिकाणी एंटर ईमेल OTP अँड मोबाईल OTP बिलो टू व्हेरीफाय ईमेल ID अँड मोबाईल नंबर.
तुम्ही जो ईमेल आयडी आणि जो मोबाईल नंबर विद्यापीठाला दिलेला आहे तो चालू स्थितीत आहे किंवा नाही हे तपासून बघण्यासाठी विद्यापीठाकडून तुमच्या ईमेलवर एक OTP पाठवला जाईल. त्याचप्रकारे तुमच्या मोबाईल नंबरवर सुद्धा एक OTP पाठवला जाणार आहे. ईमेलवर मिळालेला OTP तुम्ही या ठिकाणी ईमेल OTP ऑप्शनमध्ये एंटर करायचा आहे आणि मोबाईलवर मिळालेला OTP तुम्ही मोबाईल OTP या ऑप्शनमध्ये क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे ईमेल OTP आणि मोबाईल OTP तुम्ही दोघंही या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर चूज पासवर्ड. आता तुम्हाला तुमच्या प्रोफाईलसाठीचा पासवर्ड या ठिकाणी तयार करायचा आहे. पासवर्ड असा तयार करा की जो तुम्हाला व्यवस्थित पटकन लक्षात राहील. जर तुम्ही पासवर्ड विसरला तर परत तुम्हाला फॉरगॉट पासवर्डची प्रोसेस करावी लागत असते. त्यामुळे अशा प्रकारे पासवर्ड क्रिएट करा की जो तुम्हाला सहज लक्षात राहू शकेल. तर या ठिकाणी तुम्ही चूज पासवर्डमध्ये तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि मग तो कन्फर्म करायचा आहे कन्फर्म पासवर्डमध्ये टाकून. आणि त्यानंतर एक कॅप्चा म्हणजे एक नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसेल तो तुम्ही या ठिकाणी एंटर कॅप्चा टेक्स्ट ॲज शोन इन इमेज म्हणजे या इमेजमध्ये जो कोड तुम्हाला दाखवला आहे तो कोड या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. अशी ही संपूर्ण माहिती या स्टुडंट आयडेंटिटी मॅनेजरमध्ये भरल्यानंतर तुम्ही क्रिएट अकाउंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओके, क्रिएट अकाउंट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे आणि तुमच्यासमोर स्टुडंट लॉग इन विंडो ओपन होईल. ही प्रोसेस झाल्यानंतर स्टुडंट लॉग इन विंडो तुमच्या समोर ओपन होणार आहे. तर लॉग इन बाय, या लॉग इन बायमध्ये तुम्ही मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि ईमेल आयडी या तीन ऑप्शनने लॉग इन करू शकता. तुम्हाला जो ऑप्शन सोयीचा असेल मग तो ईमेल असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर असेल किंवा तुमचा आधार कार्ड असेल नंबर असेल तो तुम्ही या ठिकाणी चूज करायचा आहे आणि त्यानंतर तो त्या ठिकाणी एंटर करा. आणि त्यानंतर जो पासवर्ड तुम्ही तुमच्या प्रोफाईलला दिलेला असेल तो पासवर्ड एंटर करा. आणि या ठिकाणी या इमेजमध्ये जो कॅप्चा म्हणजे जो नंबर तुम्हाला दाखवलेला आहे तो या ठिकाणी एंटर कॅप्चा टेक्स्टमध्ये एंटर करा आणि त्यानंतर तुम्ही लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या स्टुडंट प्रोफाईल सिस्टम म्हणजे SPS सिस्टममध्ये लॉग इन होणार आहात. आणि लॉग इनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारची विंडो तुमच्या समोर ओपन होणार आहे. आता हे तुमचं डॅशबोर्ड आहे पण हे डॅशबोर्ड तुम्हाला पूर्णतः या ठिकाणी माहिती तुम्हाला दिसणार नाही. तुमची का? कारण की अजून तुम्ही तुमचा कोर्स या ठिकाणी एनरोल केलेला नाही. त्यामुळे तुम्ही बघत जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला न्यू कोर्स एनरोलमेंट म्हणून ऑप्शन दिसतोय. आता या ठिकाणी तुम्ही न्यू कोर्स एनरोलमेंटवर क्लिक करायचं आहे म्हणजे तुम्ही ज्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलेली आहे त्या कोर्सचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला भरणं आवश्यक आहे. तर तुम्ही न्यू कोर्स एनरोलमेंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुढची विंडो तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये दोन ऑप्शन असतील, न्यू आणि एक्झिस्टिंग. तुम्ही जर फर्स्ट इयरचे स्टुडंट असाल तर तुम्ही न्यू हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही सेकंड थर्ड इयरचे स्टुडंट असाल आणि जर तुमचं अकाउंट SPS सिस्टम तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक्झिस्टिंग वर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही फर्स्ट इयरचे स्टुडंट आहेत असं आपण ग्राह्य धरूयात आणि न्यू या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. न्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो या ठिकाणी अपियर होणार आहे. यामध्ये तुमच्या कोर्सची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं स्टुडंट टाईप तुम्ही न्यू सिलेक्ट केलेला आहे त्यामुळे या ठिकाणी स्टुडंट टाईप न्यू आहे. त्यानंतर पनकोड, तुमच्या कॉलेजचा नंबर 10 अंकी हा नंबर असतो जसं मी तुम्हाला सांगितलं आणि याचे पहिले डिजिट असतात CAAP कॅप आणि नंतर न्यूमेरिकल डिजिट असतात. पहिले हे अल्फाबेटिकल आहेत CAAP आणि नंतरचे जे उर्वरित असतील ते न्यूमेरिकल. हा पनकोड तुम्हाला तुमच्या कॉलेजकडनं मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पनकोड एंटर केला तुमच्या कॉलेजचा की पुढची जी टॅब तुम्हाला दिसते कॉलेज डिटेल्स या ठिकाणी आपोआप तुमच्या कॉलेजचं नाव डिस्प्ले होणार आहे. पनकोड तुम्ही एंटर केला की ॲटोमॅटिकली सिस्टममध्ये तुमच्या कॉलेजचं नाव डिस्प्ले होणार आहे. त्यानंतर कोर्स टाईप, आता तुमचा जो कोर्स टाईप असेल BA BCOM BSc BBA MA MCOM MSc DTL जो ज्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेतलेली असेल तो कोर्स टाईप या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि कोर्ससुद्धा तुमचा तोच असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन फॉर इयर
तुम्ही कुठल्या इयरला ॲडमिशन घेतलेले आहे, फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर, तुम्ही ते इयर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. फर्स्ट इयर असेल तर फर्स्ट इयर करा, सेकंड असेल तर सेकंड, आणि थर्ड असेल तर थर्ड. आणि त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, म्हणजे तुम्ही कुठल्या मीडियमसाठी, इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम, दोन ऑप्शन तुमच्यासमोर असतील. योग्य जे ऑप्शन असेल ते तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुमचे हे कोर्सचे डिटेल्स या ठिकाणी एंटर होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी याच विंडोमध्ये पुढचा भाग तुम्हाला दिसेल, तो आहे प्रीवियस एक्झामिनेशन डिटेल्स, म्हणजे मागची परीक्षा जी दिलेली आहे त्या परीक्षेचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. आता मागची परीक्षा कुठली तुम्ही दिलेली असेल ते तुम्ही या ठिकाणी एंटर करा, म्हणजे जो ज्या वर्गात तुम्ही मागच्या वर्षी शिकलेला असाल त्या वर्गाचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही FY BCOMला ॲडमिशन घेतलेली असेल तर तुम्ही 12th कॉमर्स असं त्या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्ही MCOMला ॲडमिशन घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही TY BCOM टाकायचं आहे. त्यानंतर बोर्ड ऑर युनिव्हर्सिटी, तुम्ही कुठल्या बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीमधून मागची परीक्षा दिलेली असेल त्याचे डिटेल्स, फॉर एक्झाम्पल SSC बोर्ड पुणे, ऑर फॉर एक्झाम्पल सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, ज्या विद्यापीठात किंवा ज्या बोर्डमध्ये तुम्ही मागची परीक्षा दिलेली असेल त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पासआउट मंथ, तुमचा रिझल्ट कुठल्या मंथमध्ये लागलेला आहे तो मंथ, अँड पासआउट इयर, कुठल्या वर्षी तो रिझल्ट लागलेला आहे ते इयर त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. मार्क सिस्टीम, आता तुमची मार्क सिस्टीम ही कशी होती, पर्सेंटेज सिस्टम होती, ग्रेड सिस्टम होती, CGPA सिस्टम होती, असे ऑप्शन त्या ठिकाणी येतील. जे ऑप्शन योग्य असेल, पर्सेंटेज और ग्रेड और CGPA, तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मार्क्स ऑप्टेन, तुम्हाला एकूण किती मार्क मिळालेले आहेत मागच्या परीक्षेमध्ये ते मार्क तुम्ही टाकायचे आहेत. त्यानंतर मार्क्स आउट ऑफ, कितीपैकी तुमचे मार्क्स होते ते मार्क्स, आउट ऑफ मार्क्स तुम्ही या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि पुढचं ऑप्शन आहे पर्सेंटेजचा, ॲटोमॅटिकली या ठिकाणी पर्सेंटेज तुमचे कॅल्क्युलेट होणार आहेत सिस्टमकडनं. त्यानंतर क्लास और ग्रेड, पर्सेंटेजनुसार तुम्हाला कुठल्या प्रकारची ग्रेड, कुठल्या प्रकारचा क्लास मिळालेला आहे, फॉर एक्झाम्पल फर्स्ट क्लास, डिस्टिंक्शन, अशा प्रकारे तुमचा क्लास आणि ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी एंटर करायची आहे. अँड देन सीट नंबर, तुमचा परीक्षेचा सीट नंबर, मागच्या परीक्षेचा सीट नंबर काय होता तो सीट नंबर तुम्ही त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि हे सर्व डिटेल भरून झाल्यानंतर खाली सेव नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचे आहे. हे सर्व डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्ही सेव नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेववर तुम्ही क्लिक केलं की पुढची विंडो या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये तुमची इन्फॉर्मेशन, तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी टाकायची आहे. या विंडोच्या पहिल्या भागात तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, स्टुडंट नेम, एंटर नेम ॲज पर युअर मार्कशीट, तुमची जी मार्कशीट आहे त्या मार्कशीटप्रमाणे, मागची परीक्षेची जी मार्कशीट असेल त्या मार्कशीटप्रमाणे इंग्रजीमध्ये तुमचं नाव इथे लिहायचं आहे. स्टुडंट नेम इन देवनागरी, म्हणजे मराठीमध्ये, आणि तेच नाव तुम्ही मराठीमध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर फादर ऑर हजबंड नेम, तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, आणि त्यानंतर तेच नाव, वडिलांचं नाव तुम्ही मराठी भाषेत या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मदर नेम, तुमच्या आईचं नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे, आणि त्यानंतर मदर नेम इन देवनागरी मराठीमध्ये ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिलेला मेल ID ॲटोमॅटिकली या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. त्याचप्रकारे तुम्ही दिलेला मोबाईल नंबर सुद्धा या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. त्यानंतर जेंडर, मेल ऑर फिमेल, यू हॅव टू सिलेक्ट ॲप्रोप्रिएट जेंडर. डेट ऑफ बर्थ, तुमची बर्थ डेट जी असेल DDMMYY फॉर्मॅटमध्ये तुम्ही टाकायची आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी आपोआप या ठिकाणी ॲटोमॅटिकली येणार आहे इंडियन. अँड आधार नंबर जो तुम्ही दिलेला असेल तोसुद्धा ॲटोमॅटिकली या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. डोमिसाईल, आता डोमेसाईल तुमचं महाराष्ट्रीयन म्हणून तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. इज नॉन क्रिमिनियल, तुम्हाला नॉन क्रिमिनियल ॲप्लिकेबल आहे का, यस नो, असे दोन ऑप्शन असतील. ॲप्लिकेबल असेल तर यस, नॉट ॲप्लिकेबल असेल तर नो. त्यानंतर कास्ट ऑर कॅटेगरी, तुम्ही कुठल्या कास्टमध्ये, कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे त्याची लिस्ट या ठिकाणी असेल. ज्यापैकी योग्य असेल ती कास्ट कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करायची. त्यानंतर इज मायनॉरिटी, तुम्ही मायनॉरिटीमध्ये आहात का, यस ऑर नो, असाल तर यस, नसेल तर नो सिलेक्ट करायचं आहे. मायग्रंट फ्रॉम JK, म्हणजे जम्मू अँड काश्मीर, तुम्ही जम्मू अँड काश्मीरमधून मायग्रंट आहात का, असेल तर यस, नसेल तर नो तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. अँड इज हँडिकॅप, तुम्ही हँडिकॅप आहात का, असेल तर यस, नसेल तर नो.
अशा प्रकारची माहिती तुम्ही या ठिकाणी भरायची आहे। आणि त्यानंतर या विंडोचा दुसरा भाग या ठिकाणी आहे, या ठिकाणी तुम्हाला अपलोड फोटो साइज लेस दॅन 300 KB JPEG फॉर्मॅट। आता या ठिकाणी तुमचा पासपोर्ट साइज फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे JPEG फॉर्मॅटमधला, आणि त्याची साईज किती असायला हवी, 300 KB कमी असायला हवी, असा फोटो तुम्ही या ठिकाणी अपलोड करा। त्यानंतर अपलोड सिग्नेचर साइज लेस दॅन 50 KB, तुमची स्वतःची सही JPEG फॉर्मॅटमध्ये स्कॅन केलेली अपलोड करायची आहे आणि त्याची साईज 50 KB कमी असावी। अशा प्रकारे तुमचा फोटो 300 KB कमी आणि तुमची सिग्नेचर 50 KB कमी तुम्ही अपलोड करायची आहे। त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन, या ठिकाणी तुमचं ॲड्रेसची इन्फॉर्मेशन असेल, करस्पॉन्डन्स ॲड्रेस, तुमचा करस्पॉन्डन्सचा पत्ता, त्या ठिकाणी तुमचं पिनकोड, स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, लोकॅलिटी नेम, विलेज ऑर सिटी नेम अँड डिटेल ॲड्रेस, हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही टाकायची आहे। तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस जर परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्ही या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे, नसेल तर खाली तुम्ही परमनंट ॲड्रेसचे डिटेल्ससुद्धा या स्वरूपात भरायचे आहेत, तुमचा पिनकोड, स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, त्यानंतर तुमचं लोकॅलिटी नेम, विलेज ऑर सिटी नेम अँड डिटेल ॲड्रेस। अशा प्रकारे ही माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। सेव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे तुमचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे, म्हणजे तुमचे SPS अकाउंट, स्टुडंट प्रोफाईल सिस्टम अकाउंट या ठिकाणी तयार झालेलं तुम्हाला दिसणार आहे। या ठिकाणी तुम्हाला दिसेल तुमचा कोर्स, तुमचं PRN, एलिजिबिलिटी नंबर, कोर्स नेम, पॅटर्न नेम, हे सगळं या ठिकाणी दिसणार आहे। त्यानंतर तुमचं कॉलेज पनकोड, तुमच्या कॉलेजचं नाव, त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं स्टुडंट नेम आणि मदर नेम। तर अशा प्रकारे SPS अकाउंट तुमचं तयार होणार आहे आणि मग या SPS अकाउंटमधून तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरू शकणार आहात। तर या प्रकारे SPS अकाउंट, स्टुडंट प्रोफाईल सिस्टम हे तुम्हाला तयार करायची आहे। एक्झाम फॉर्म कसा भरावा याची माहिती मी पुढचा व्हिडिओमध्ये आपणाला देणार आहे। तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेलं आहे की स्टुडंट प्रोफाईल सिस्टम म्हणजेच SPS अकाउंट हे कशा प्रकारे तयार करावं। नक्कीच मी दिलेली माहिती तुम्हाला सर्वांना लक्षात आलेली असेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो, माझे यूट्यूब चॅनल प्रोफेसर विक्रांत पालटशाज एज्युकेशन हब नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर सुद्धा क्लिक करा। आय रिक्वेस्ट ऑल ऑफ यू, काइंडली सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल प्रोफेसर विक्रांत पालटशाज एज्युकेशन हब ॲज वेल ॲज प्रेस ऑन द नोटिफिकेशन आयकॉन। थँक्यू ऑल ऑफ यू।